तर आपण कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेस हा टॉपिक पाहतो. याच्यावरचा एक अगोदर फर्स्ट व्हिडिओ आपण बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि त्यानुसार तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तो जर पाहिला असेल तर आपण नेक्स्ट आपल्याकडे व्हिडिओ आहे, नेक्स्ट कन्सेप्ट आहे, टॉपिक आहे, आपण त्यामध्ये कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसमधला की बिहेवियर ऑफ द गॅस, किंवा आपण त्यामध्ये आपल्याला एखादा गॅस असतो तर गॅसचं बिहेवियर कसं असतं. तर ॲज वी नो दॅट आपल्या सगळ्यांना माहिती की समजा एक कंटेनर जर आपण या ठिकाणी घेतलेला असेल तर या कंटेनरमध्ये जर गॅस असेल, हे गॅस मॉलिक्युल्स असतील असेल ना. पण ऑब्वियसली हे जे गॅस मॉलिक्युल्स असतात तर त्या प्रत्येक मॉलिक्युलला स्वतःचं एक मास असतं, स्वतःची काही एनर्जी असते, स्वतःला व्हेलॉसिटी असते, त्यांना मोमेंटम असतं आणि ते रँडमली मूव्ह होत असतात. पण जनरली वी कॅन नॉट define the exact velocity, exact mass, exact momentum, exact energy of that one single particle किंवा गॅस मॉलिक्यूल. म्हणजे एका गॅस मॉलिक्यूलची आपण एनर्जी किंवा त्याचं मोमेंटम किंवा त्याचं मास, त्याची व्हेलॉसिटी एक्झॅक्टली फाइंड आउट करू शकत नाही. आणि आय थिंक मला वाटते तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल की म्हणजे पहा नाही, गॅस आहे, एक कंटेनर आहे, याच्यामध्ये गॅसमध्ये ऑब्व्हियसली तर नंबर ऑफ मॉलिक्युल्स असतात. जवळपास म्हणजे एका मीटर क्यूबमध्ये 1 मीटर क्यूबमध्ये अप्रॉक्सिमेटली 10⁻23 अबॅगॅड्रोस नंबरपेक्षा जवळपास जास्तच मॉलिक्युल्स असतात 1 मीटर क्यूबमध्ये. म्हणजे एवढ्या मॉलिक्युल्स जर असतील एका मीटर क्यूबमध्ये गॅस मॉलिक्युल्स, तर जस्ट इमॅजिन करा की जास्त याच्यापेक्षा जर मोठी साईज असेल तर किती गॅस मॉलिक्युल्स असतील. आणि एवढे गॅस मॉलिक्युल्स ह्याचा मिनिंग समजतो की आपण इथं याचा मिनिंग असतो 1च्या पुढे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 म्हणजे एवढे गॅस मॉलिक्युल्स. म्हणजे हे पहा जस्ट आकडा, आता तुम्ही ते पहा तुमचं अब्जन खर्व निखर्व काय असतं ते. तर एवढे जे गॅस मॉलिक्युल्स आहेत एका मीटर क्यूबमध्ये असतील, आणि एका मीटर क्यूबमध्ये जर एवढे गॅस मॉलिक्युल्स असतील तर जस्ट इमॅजिन करा की एवढ्या मॉलिक्युलपैकी एका मॉलिक्युलची तुम्हाला व्हेलॉसिटी, एनर्जी, मास, मोमेंटम हे फाइंड आउट करायचं आहे. शक्य आहे? शक्यच नाही आहे ना. एवढ्या मॉलिक्युल्सचं स्टडी करणं शक्य नसतं. मग आपण एक स्टॅटिस्टिक वापरतो. जसं की आपल्याला माहिती असतं की आपल्या वर्गातल्या प्रत्येक क्लासमधल्या प्रत्येक मुलांचं स्टडी कशी आहे, काय आहे, हे आपल्याला डिसाईड करणं थोडं अवघड जातं. त्यावेळेस आपण क्लासचं पर्सेंटेज काढत असतो, ॲव्हरेज काढत असतो. तर यामध्ये पण आपण तेच करत असतो. आपण काय करतो की आयडियल मॅथमॅटिक्सचं इक्वेशन करून एक स्टॅटिस्टिक नावाची एक ब्रँच आहे, स्टॅटिस्टिकल फिजिक्स म्हणू शकतो किंवा स्टॅटिस्टिक. स्टॅटिस्टिक्स मॅथमॅटिक्स जे आहे, मॅथमॅटिक्सचा एक पार्ट आहे, अप्लाइड मॅथमॅटिक्समध्ये येतो तो, किंवा स्टॅटिस्टिक आपलं फिजिक्स पण आहे. त्यामध्ये आपण स्टडी काय करतो की आपण एका गॅस मॉलिक्युलची जनरली एक कन्सिडर करतो की त्याची मास m असेल, व्हेलॉसिटी v असेल, आणि एक आयडियलाइज करतो त्याच्याकडे एनर्जी किती असेल, आणि जनरली मग कॉम्बिनेशन करतो आणि ओव्हरऑल म्हणजे मायक्रोस्कोपिक लेवलला पहिल्यांदा जातो. मायक्रोस्कोपिक म्हणजे एका गॅस मॉलिक्यूल आपण कन्सिडरेशन काही अझम्पशन्स करत असतो की गॅस मॉलिक्युल्स कसे असतील. आपण आयडियल गॅस मॉलिक्यूल पुढे पाहणारच आहोत. ते गॅस मॉलिक्यूल असतं. आपण सुरुवातीला काय करतो की जो एक मॉलिक्यूल आहे त्या एका मॉलिक्यूलची एनर्जी किती असू शकते, किती त्याला मोमेंटम असेल, किती एनर्जी असेल, जस्ट अंदाज बांधतो. याच्यानुसार अनेक सगळ्या मॉलिक्युल्सची एनर्जी एक ॲव्हरेज काढत असतो, आणि सगळ्यांचं ॲव्हरेज काढून ज्या इफेक्टिव्ह जे असणारे टोटल एनर्जी, टोटल मोमेंटम, टोटल व्हेलॉसिटी, ॲव्हरेज व्हेलॉसिटी, अशा गोष्टी आपण त्यांच्या कॅल्क्युलेट करत असतो. म्हणजे आपण या ठिकाणी गॅसची स्टडी करतो वेळेस एखादा गॅस जर एखाद्या कंटेनरमध्ये असेल, या कंटेनरमध्ये जर गॅस असेल तर आपण गॅसच्या एका व्हेलॉसिटी, त्याचं मास, त्याचं मोमेंटम यांच्याबद्दल जास्त स्टडी न करता आपण त्यांचा ओव्हरऑल इफेक्ट म्हणजे मॅक्रोस्कोपिक स्टेटला म्हणजे ओव्हरऑल गॅसबद्दल स्टडी करतो. म्हणजे ज्यावेळेस आपला ओव्हरऑल गॅसबद्दल स्टडी करायचं असेल तर आपल्याकडे फॅक्टर्स कुठले असतील? गॅसचं प्रेशर है ना, नंतर त्याचे टेम्परेचर, नंतर त्या गॅसची काय आपल्याकडे व्हॉल्यूम त्या गॅसची है ना. असे अनेक फॅक्टर्स क्रिएट होतात. म्हणजे आपण मायक्रोस्कोपिक लेवलला व्हेलॉसिटी, मास, मोमेंटम या भाषेमध्ये बोलत असतो. मायक्रोस्कोपिक म्हणजे स्मॉल लेवलला. पण आता मॅक्रोस्कोपिक लेवलला जनरली आपण जेव्हा गॅसबद्दल बोलत असतो तर त्या गॅसचं प्रेशर किती आहे, त्या गॅसचं टेम्परेचर किती, त्या गॅसची व्हॉल्यूम किती, त्या गॅसची डेन्सिटी काय आहे ना, रो म्हणजे आपण डेन्सिटी घेतो है ना, डेन्सिटी काय आहे, त्या गॅसचं टोटल मास किती आहे, त्या गॅसमध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स किती आहेत, असं आपण ओव्हरऑलवर विचार करतो. एका सिंगल मॉलिक्युलची स्टडी आपण करू शकत नाही, म्हणून त्यासाठी आपण स्टॅटिस्टिकल फिजिक्स वापरत असतो. आता हे तुम्हाला गॅसचं बिहेवियर आपण कायनेटिक थिअरी ऑफ गॅस म्हणजे या
कायनेटिक गॅसेससोबत कसं आपण डील करतो किंवा त्याची स्टडी कशी करतो. तर स्टडी करण्याची एक सिंपल मेथड आहे. आपण एका सिंगल मॉलिक्यूलची व्हेलॉसिटी मास काय असेल असं अझूम करतो, त्याच्यानुसार टोटल सगळ्यांचं मास काढत असतो, म्हणजे सगळ्यांचं मोमेंटम, सगळ्यांची एनर्जी काढत असतो, सगळ्यांची ॲव्हरेज व्हेलॉसिटी काढत असतो आणि त्यानुसार आपण स्टडी करत असतो. आणि त्यावेळेस आपण ज्यावेळेस एखादा गॅस म्हणतो तर गॅसबद्दल आपण हे फॅक्टर्सची स्टडी न करता आपण या फॅक्टरची स्टडी करावी लागते. ऑब्व्हियसली मॅक्रोस्कोपिक लेवलला म्हणजे मोठ्या लेवलवरती प्रेशर, टेम्परेचर, व्हॉल्यूम, डेन्सिटी यांच्याबद्दल आपण जास्त स्टडी करतो आणि हेच आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे असतील जेव्हा आपण गॅससोबत स्टडी करत असतो. आता प्रश्न असा आहे की मग आता हे अजम्पशन्स म्हणजे हे आपल्याला ज्यावेळेस आपण प्रेशर, टेम्परेचर यालाच ही जे आपल्याकडे आहेत तर आपण हे जे आपल्याकडे म्हणतो प्रेशर, टेम्परेचर, व्हॉल्यूम, एनर्जी, टोटल एनर्जी, हे जे काही फॅक्टर्स आहेत किंवा डेन्सिटी म्हणू शकतो, हे फॅक्टर असतात ते या फॅक्टर्सच आपण इक्वेशनचे यांचीच इक्वेशन बनवतो आणि यांच्याच टर्म्समध्ये यांच्याच दृष्टिकोनातून आपण गॅसची स्टडी करत असतो. ओके, तर आपल्याकडे गॅसची स्टडी करतोय काही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील की गॅस काय असतो, कसा आहे ते आपण पाहिलेले. आता गॅसमध्ये आपण एक कन्सिडरेशन असतं, काही अझम्पशन्स असतात की गॅस कसा असायला पाहिजे. तर पहिली गोष्ट आपण म्हणतो की गॅस कुठला असेल तर गॅस कसा असला पाहिजे, गॅस त्याचं टेम्परेचर हाय असायला पाहिजे है ना. टेम्परेचर काय असायला पाहिजे, टेम्परेचर हाय असला पाहिजे. हां, टेम्परेचर कसं असलं पाहिजे, हाय असायला पाहिजे. त्याचं प्रेशर कसं असलं पाहिजे, गॅस असेल तर प्रेशर कसं असलं पाहिजे, हाय प्रेशर असेल तर नाही चालत, हाय प्रेशर तर प्रेशर कसं असलं पाहिजे, लो असलं पाहिजे. असे अझम्पशन्स असतात आयडियल गॅसमध्ये आपण ज्यावेळेस घेणार आहोत. टेम्परेचर हाय का, तर टेम्परेचर जर लो असेल, काय असेल समजा लो टेम्परेचर असेल, लो टेम्परेचर असेल तर काय होईल, टेम्परेचर जर लो असेल तर गॅसचं कन्व्हर्जन कशामध्ये होतं, लिक्विडमध्ये होतं आणि आपण ते गॅस लॉ अप्लाय करू शकत नाही, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट की प्रेशर जर लो असेल तर काय होईल, ऑब्व्हियसली आपण यूज करू शकतो. पण प्रेशर जर आपण हाय प्रेशर केलं, प्रेशर काय असेल, हाय प्रेशर जर आपलं अप्लाय करत असाल तर हाय प्रेशर झाल्यानंतर आपण एखाद्या गॅसवरती हाय प्रेशर अप्लाय केल्यानंतर गॅसचं कन्व्हर्जन लिक्विडमध्ये होतं, म्हणजे परत त्याचं काय होतं, लिक्विड होतं. कोणाचं कन्व्हर्जन, गॅसचं. म्हणजे लक्षात ठेवा, आता तुम्ही आतापर्यंत शिकला असाल की कुठल्याही गॅसला आपल्या स्टेट चेंज करण्यासाठी आपण जनरली टेम्परेचरचा वापर करत होतो. जनरली कशाचा वापर करायचो आपण, टेम्परेचरचा. म्हणजे आपण असं म्हणायचं की सॉलिड आहे, त्याला हीट दिली, टेम्परेचर दिलं, टेम्परेचर राईज झालं की त्याचं लिक्विड होतं, लिक्विडला टेम्परेचर दिलं की त्याचं गॅस होतो, असं आपण समजत होतो. पण आता त्या टेम्परेचरसोबत एक दुसरा फॅक्टर असतो प्रेशर, हा पण स्टेट चेंजला रिस्पॉन्सिबल असतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपल्याकडे गॅस असेल, गॅसवरती जर आपण प्रेशर वाढवलं, जास्त हाय प्रेशर केलं, त्या गॅसचं लिक्विड बनतं. म्हणजे आपण जे घरी आपल्याकडे गॅस सिलेंडर्स असतात आपल्या घरी जे यूज करतो, ॲक्च्युली LPG लिक्विफाईड गॅस असतो. ओके, लिक्विफाईड गॅस, पेट्रोलियम गॅस, लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस याचं नावच आहे. लिक्विफाईडचं मिनिंग काय की गॅसला व्हेरी हाय प्रेशर वापरून, जास्त प्रेशर देऊन त्याला काय केलं जातं, लिक्विफिकेशन केलं जातं. आणि मग आपल्याला माहिती की काही असो, गॅसचं लिक्विड बनत असेल तर वी कॅन नॉट अप्लायड दिस लॉज. आपण जे बॉईल्स लॉ, चार्ल्स लॉ, गेलुशास लॉ आपण किंवा PV=NRT हे जे लॉज आहेत ते त्या ठिकाणी आपण अप्लाय करू शकत नाही आहेत. तर त्यामुळे आपण या ठिकाणी आपल्याला व्हेरी लो टेम्परेचर नाही चालणार, हाय टेम्परेचर चालतं. जास्त टेम्परेचर असेल तर गॅस असतो. ओके, लो टेम्परेचर असेल तर लिक्विड असेल, ते आपल्याला चालणार नाही. प्रेशर हाय प्रेशर चालणार नाही का, तर प्रेशर हाय झालं की लिक्विफिकेशन व्हायला, तर प्रेशर लो प्रेशर पाहिजे. ओके, तर अशा प्रकारच्या काही कन्सेप्ट्स असतात आणि ज्या आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे या टॉपिकसोबत डील करतोस. आता आपल्याकडे या टॉपिकसोबत डील करतोस आपण दोन कन्सेप्ट घेतो, एक आयडियल गॅस. ओके, आपण एका ठिकाणी काय करतो, आयडियल गॅस म्हणतो गॅस, आणि दुसरं रिअल गॅस. आता आयडियल गॅस म्हणजे काय की आपण एक आयडियल गॅस म्हणतो असं समजतो की नो इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन, नो इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन. तो ऑब्व्हियसली नो इंटरमॉलिक्युलर इंटरॅक्शन म्हणजे काय, समजा आपण एका ठिकाणी या ठिकाणी असा एक गॅस कंटेनर आहे, त्यामध्ये गॅस मॉलिक्युल्स आहेत. तर आपण काय म्हणतो, आपल्याला माहिती आहे की प्रत्येक गॅस मॉलिक्युल स्वतःचा एक मास असू शकतं. मग त्या मासमुळे या दोन गॅस मॉलिक्युलमध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो. ऑब्व्हियसली आपण न्यूटन्स लॉज ऑफ ग्रॅव्हिटेशननुसार दोन बॉडीला जर मास असेल तर त्यांच्याकडे काय असतं, ग्रॅव्हिटेशनल फोर्स असतो. तर मग यांच्यामध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स असू शकतो. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे काय, दुसरी गोष्ट म्हणजे की या दोन मॉलिक्यूलवरती काही ठिकाणी एखाद्या गॅसवर पॉझिटिव्ह निगेटिव्ह चार्जेस असू शकतात, त्यांच्यामुळे यांच्यामध्ये इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ऑफ अट्रॅक्शन होऊ शकतं. तर आपण आयडियल गॅस ज्यावेळेस कन्सिडरेशन करत असतो, ओके, तर त्यावेळेस आपण असं मानतो, एक कन्सिडरेशन आयडियल गॅस म्हणजे की त्या दोन मॉलिक्यूल्समध्ये, गॅसमधल्या कुठल्याही दोन मॉलिक्यूल्समध्ये कुठल्याही प्रकारचं इंटर रिलेशन नाही आहे, त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन नाही आहे, कुठल्याच प्रकारचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स नाही आहे किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स ऑफ
इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स नाही, म्हणजे कुठल्या प्रकारचं त्यांच्यामध्ये इंटरॅक्शन होणार ते इंडिव्हिज्युअल आहेत, एकटे एकटे आहेत आणि सेपरेटली ते त्यांचं मोशन करत असतील. जोपर्यंत त्यांचं कोलिजन होत नाही तोपर्यंत, म्हणजे एक मॉलिक्यूल इथून जर निघाला ह्याला कोलाईड होत नाही तोपर्यंत त्याचा स्वतःचा एकटा आहे असं आपण म्हणू शकतो. रिअल गॅसमध्ये तर शक्य आहे का? असं कसं शक्य आहे की दोन मॉलिक्युल्समध्ये फोर्स नसणार? तर ऑब्व्हियसली रिॲलिटीमध्ये जर खरंच विचार केला आपण तर इंटरमॉलिक्युलर फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं रिअल गॅसमध्ये, पण हे आपण अझम्पशन्स केले आपण आयडियल गॅसमध्ये. आणि दुसरं आपण काय म्हणतो आयडियल गॅसमध्ये, आता प्रश्न असा आहे की आपला आयडियल गॅस तर आपला जनरली आयडियल गॅस तर आपल्याला कुठंच मिळणार नाही. इन रिअल लाईफमध्ये देर इज नो एनी आयडियल गॅस. कुठला आयडियल गॅस आपल्याला मिळणार नाही, कारण काही का प्रमाणात ना कमी का होईना दोन मॉलिक्युल्स इंटरमॉलिक्युलर अट्रॅक्शन असतंच. पण आपण रिअल गॅसलाच आयडियल गॅसमध्ये कन्वर्ट करू शकतो. रिअल गॅसलाच आपण आयडियल गॅसमध्ये कन्वर्ट करू शकतो. कशा प्रकारे? आपण अशी जास्त व्हॉल्यूम घेतली, आपण भरपूर व्हॉल्यूम आहे आणि त्याच्यामध्ये फारच असे मॉलिक्युल्स घेतले, फारच कमी मॉलिक्युल्स आहेत. आता मॉलिक्युल्स कमी त्याचा अर्थ अनेक रिझन्स असतील. म्हणजे याची डेन्सिटी काय? लो डेन्सिटी. म्हणजे रिअल गॅसची डेन्सिटी आपण काय केली? हा रिअल गॅसची डेन्सिटी काय केली? डेन्सिटी काय केली? लो केली. मग रिअल गॅसची डेन्सिटी म्हणजे रोची व्हॅल्यू जर आपण कमी केली, डेन्सिटी कमी याचा अर्थ काय? तुरळक असतील, असे दूर दूर असतील मॉलिक्युल्स. म्हणजे दूर दूर मॉलिक्युल्स असतील तर ऑब्व्हियसली हे मॉलिक्युल दूर असल्यामुळे यांच्यामधलं जे इंटरॅक्शन आहे झिरो तर नाही होणार, पण नसल्यासारखं होईल, फारच कमी होईल. आणि तेवढं कमी इंटरॅक्शन असल्यामुळं आपण काय करू शकतो? म्हणू शकतो की ह्या रिअल गॅस आयडियल सारखा मानू शकतो, एक कंडिशन म्हणू शकतो आपण. दुसरी गोष्ट काय? हाय टेम्परेचर. टेम्परेचर काय केलं आपण? हाय. आता आपण हाय टेम्परेचर जर आपण करत असताल तर हाय टेम्परेचरला काय होणार आहे? पहा, जर टेम्परेचर आपण जास्त केलं तर टेम्परेचर जास्त केल्यानंतर हे मॉलिक्यूल जे असतील दूर दूर जातात, ऑब्व्हियसली डेन्सिटी कमी होते, जास्त गॅस प्रॉपर्टीज असतील आणि त्यावेळेस पण आपण काय करू शकतो? म्हणजे आपला रिअल गॅस हा आयडियल गॅस म्हणू शकतो. जस्ट अप्रॉक्सिमेटली जवळपास आयडियल म्हणू शकतो, पण एक्झॅक्ट आयडियल कधीच नाही होणार. तिसरी गोष्ट काय आपल्याकडे? प्रेशर. आपण प्रेशर काय करायला पाहिजे? आता लो प्रेशर, प्रेशर कमी करायला पाहिजे. जर या गॅसवरती बाहेरून जर प्रेशर लो प्रेशर असेल तर त्यावेळेस आपला गॅस मात्र आपण काय करू शकतो? आयडियल गॅस म्हणून वापरू शकतो. कसं झालं? म्हणजे आपण या ठिकाणी पाहिलं की गॅस कसा असतो. तर कुठला आपण जनरली आता या टॉपिकमध्ये आपण जी स्टडी करणार आहोत ती फक्त आणि फक्त आयडियल गॅसवरतीच करणार आहोत आणि आपण आयडियल गॅस आहे असं समजून करणार आहोत. कारण जर रिअल गॅसचं जे कन्सेप्ट घ्यायची म्हटलं मग ग्रॅव्हिटेशनल फोर्स, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स यांना पण कन्सिडर करावं लागतं आणि इक्वेशन्स कॉम्प्लिकेटेड बनत जातात. तर आपल्या लेवलला तेवढे कॉम्प्लिकेटेड नाहीत, पण रिअल प्रॅक्टिसमध्ये ज्यावेळेस सायंटिस्ट रिसर्च करत असतात तर त्यावेळेस त्यांना मात्र तो रिअल गॅस समजूनच त्यांना ते प्रॉपर्टी स्टडी कराव्या लागतात. पण आपण काही सायंटिस्ट पर्यंत जात नाही आहेत सध्या, आपण 12th शिकतो आणि त्यासाठी आपण एक गॅस की रिअल गॅस म्हणण्याऐवजी आपण आता घेणारा जो गॅस जरी म्हटला आपण इथून पुढे तो कसा असणार आहे? आपला आयडियल गॅसच असेल. आणि आयडियल गॅसचं इक्वेशन फेमस आहे, तुमच्या सगळ्यांना माहिती असायला पाहिजे. PV = nRT. दिस इज आयडियल गॅस इक्वेशन. ही इक्वेशन कसं आलं, याला प्रूफ कसा करायचा, सॉल्व कसं करायचं हे आपण नेक्स्ट काही व्हिडिओजमध्ये पुढे पाहणार आहोत. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा, लेक्चर्स कंटिन्यू पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला हे माहिती मिळत जाईल. आणि काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. थँक्यू.